सिद्धार्थ कुंकाळकर बद्दलचं जे काही भ्रष्टाचाराची विधानं येतात ती फक्त आम्ही नाही करत, ती पेपरात येतात, ती त्यांनी स्वतः जे काही अकाउंट आणि जे काही पैशांची अफरातफरीचे जे काही आकडे त्यांनीच दिले त्याच्याप्रमाणे बोललं जातं. आम्ही पुराव्याशिवाय एकही ऍलिगेशन केलेलं नाही गोवा सुरक्षा मंचाने आजपर्यंत, ना सरांनी केलंय आणि ना इतर आणि कोणी कार्यकर्त्यांनी केलंय. पण आज ही जी काही चिखलफेक सरांवर केली जाते, अरे सरांसारखा माणूस जो 50-55 वर्ष निस्वार्थी सेवा करतोय, ज्यांनी आज इतक्या शिक्षण संस्था उभ्या केल्या, त्याचं चारित्र्य घाणेरडं असतं तर त्यांनी इतकं सगळं काम करू शकला असता का? तो माणूस त्याच्यातच गुंतून राहिला असता. त्याला एक सुंदर व्यवस्थित काम शैक्षणिक क्षेत्रात आज दाखवा एक तरी शिक्षक की ज्याची भरभराट सरांमुळे झाली नाहीये. दाखवा एक इन्स्टिट्यूशन जिकडे सर होते आणि तिकडे काही अपप्रवृत्ती आल्या किंवा तिकडे काहीतरी चुकीच्या गोष्टी घडल्या असं दाखवून द्यावं कोणी. आम्ही चॅलेंज करतो की असल्या गोष्टी दाखवून द्यावा सरांबद्दलच्या. सरांबद्दल बोलताना मान्य आहे की पॉलिटिकल सध्या रणांगणावर आहोत, त्यामुळे एकमेकांवर उलटसुलट बोलतो, पण उलटसुलट बोलताना सुद्धा सदसद विवेक बुद्धी प्रत्येकाने आपली शाबूत ठेवली पाहिजे की आपण काय बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय. कालपर्यंत नितीनजी गडकरी सुद्धा सरांना एक सन्मानी व्यक्ती म्हणतात आणि आज अचानक एखादं पत्र घेतं की ज्याच्यात सरांच्या वैयक्तिक चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातात. म्हणजे हे प्री प्लॅन्ड नाहीये का कोणीतरी केलेलं पत्र? त्या रात्रीच्या रात्री लिहून, रात्रीच्या रात्री छापून, रात्रीच्या रात्री पेपरांमध्ये घालून सकाळी लोकांपर्यंत पोहोचलेलं नाहीये. हे प्री प्लॅन्ड आहे आणि हे मुद्दा इलेक्शनचे 2 दिवस बाकी असताना केलेलं दरिद्री काम आहे. आमचा याला पूर्ण विरोध आहे, पूर्ण निषेध आहे. पॉलिटिक्स मध्ये तुम्हाला काय जे बोलायचंय ते आपली विवेकबुद्धी, सत्सद विवेकबुद्धी जागेवर ठेवा, आपलं चरित्र जागेवर ठेवा आणि मग दुसऱ्यावर बोला. दुसऱ्यांवर आग पाखड करा, आमचं काय म्हणणं नाही. आज गेले 15 दिवस झाले पत्रकारांना आणि मीडियाला सुद्धा माहितीये की सरांबद्दल विरोधक सुद्धा एक चकार शब्द उलट बोलत नाही, कारण बोलायला काही नाहीच आहे. ह्याला प्राधान्य देणार, कारण महिला या अतिशय महत्वाचं घटक आहे समाजाचा आणि त्यांचा विचार प्रत्येकाने केलाच पाहिजे. त्यामुळे असे जे अनेक गोष्टी आहेत, तसंच ज्या आता आम्हाला योजना मिळतात महिलांना, चांगल्या योजना आहेत, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या म्हणायला हरकत नाही. ज्या योजना आहेत त्या सगळ्या बऱ्या योजना आहेत, पण त्याचा विनियोग बऱ्या प्रकारे होत नाही. नको झालेल्यांना योजना मिळतात आणि खरंच ज्या गरजवंत आहेत, ज्यांना खरंच त्या योजनांची गरज आहे, त्यांना त्या योजनेचा काहीच वाटा मिळत नाही. ह्याच्यातली जी असुसूत्रता आहे, म्हणजे सुसूत्रता असायला हवी. एखादी योजना आली की त्याचा विनियोग व्यवस्थित व्हायला हवा. पैसे, कारण आम्ही सगळे टॅक्स पेअर ते पैसे देतो ना, ते कुठून बाहेर नाही येत नाही किंवा आमदारांच्या खिशात नाही येत नाही की कोणालाही दिले तरी चालतील. त्याचा विनियोग व्यवस्थित झाला पाहिजे. आता 2 आम्हाला विरोधी पक्ष आहेत ना, कोणी केलं असेल, काँग्रेसने केलं असेल, बीजेपीने केलं असेल किंवा कोणाकडनं तरी करून घेतलं असेल. आम्ही कसं सांगणार आता? तुमचं इंटेन्शन बीजेपीकडे होतं, कारण तुम्ही बोललात की नितीन गडकरी यांनी इन जनरल कालपर्यंत बघा, कालची त्यांची प्रेस झाली, त्याच्यात त्यांनीच म्हटलं ना वेलिंगकर सर स्वच्छ आहेत म्हणून, बरोबर. त्यामुळे त्यांनी म्हटलं, बाबूश्री पण आतापर्यंत वेलिंगकर सरांवर एक सुद्धा शब्द बोललेले नाही. म्हणजे त्यांनाही दिसतंय की वेलिंगकर सर हे स्वच्छ प्रवृत्तीचे आहेत. त्यामुळे त्यांच्यापैकी कोणी केलं असेल, आम्हाला कसं कळणार? जेव्हा केस फाईल करू, केस फाईलच करणार आज आम्ही, त्याच्यावर पोलीस काहीतरी इन्व्हेस्टिगेशन करतील. कारण त्या पत्रकावर जे काही पत्र मी बघितलं त्याच्यावर प्रकाशकाचं नाव नाही, मुद्रण कोणी केलं त्याचं नाव नाही, काहीच नाही त्याच्यावर. तरी पण तुमचं पेपर टाकलं असेल ना, एजंट आहे, पेपर एजंट, हो तेच आता आज सकाळी मिळालं ना, त्यामुळे त्याचं इन्व्हेस्टिगेशन आमचे बाकीचे कार्यकर्ते चालू आहे. आम्ही इकडे आहोत, त्यामुळे मला आमचं आता इन्व्हेस्टिगेशन आज देणार किंवा कदाचित दिली असेल किंवा आता दुपारपर्यंत दिली जाईल कंप्लेंट. आणि असं सोडून चालणार नाही ना, त्याला नको झालेले ऍलिगेशन किंमत कोणापर्यंत पोहोचले माहिती नाही. पेपरमध्ये पब्लिश झालं असं त्यांना कळलं, पेपरात पॅम्पलेट घालून पब्लिश केलं असं कळलं. एजंटकडे पेपर घेताना त्याला सापडलं का
हा नाही ती कारण तेवढी काय? डिटेलमध्ये मला जास्त इन्फॉर्मेशन करून नाही. ना आता व्हॉट्सअपवर काही पण हो व्हॉट्सअपवर काही पण येतं, पण हे पेपरांमधनं पॅम्पलेट पाठवलं असं एखाद्या आम्हाला कळलं. पेपरामध्ये आलं तर नाही, त्याची पेपरात चौकशी नाही आलं. लावणार पेपरात नाही, सोपं होणार. पॅम्पलेट ते-